नाव सौ ज्योती जयेंद्र जळवी. आमच्या गावाचं नाव कविलकाटे कुडाळ आणि आमच्या ग्रुपचं नाव श्रीदेवी चामुंडेश्वरी महिला फुगडी मंडळ कविलकाटे कुडाळ. सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा गजानना गजानना फुगडीची सुरुवात म्हणजे आमच्या लहानपणी माझी आई आणि माझी आजी फुगडी खेळायची. व त्यांची ती फुगडी पाहून आम्हालाही उत्साह वाटायचा की फुगडी खेळायची म्हणून. नंतर मग ती आवड होत गेली, आम्ही खेळत गेलो आणि लग्न झाल्यानंतर या कविलकाटे गावात आल्यानंतर की वाटलं की इथे पण खेळायचे, पण ते आमच्यासारखे नवीन प्रकार नाही. माझ्याकडे जे होते ते त्यांच्याकडे नाहीत आणि त्यांच्याकडे होते ते माझ्याकडे नाहीत. तर आम्ही एकत्र 12-15 जणी एकत्र आलो आणि ठरवलं की आपण सगळ्या मिळून एक ग्रुप बनवूया आणि फुगडी खेळूया. तर मग ती सगळ्यांनी त्यांच्याकडचे प्रकार आमच्याकडचे प्रकार एकत्र करून आम्ही हा एक तासाचा कार्यक्रम फुगडीचा बनवला आणि आम्ही घरोघरी घालायचो आमच्या वाडीमध्ये. तर ते लोक जसे चतुर्थीला येतात गणपतीला दर्शनाला, तर त्यांनी कुठेतरी आपल्या वाडीत आमच्या गावामध्ये पाहिली की इकडे फुगडीचा जी छान खेळली जाते. तर त्या लोकांनी पाहिली आणि आम्हाला विचारलं की तुम्ही आमच्या घरी येऊन घालू शकता का. तर आम्ही सगळ्यामध्ये बोलून बसून जाऊया का म्हणजे. तर आम्ही प्रयत्न केला की फुगड्याचा 1 तासाचा प्रोग्राम बसवायचा आणि जायचं. मग तसे आम्ही गावोगावी जात गेलो आणि मग तिथे एखाद्या गावी गेल्यानंतर त्या लोकांना आवडायची, ते इतर लोकांनाही आवडायची की फुगडी. मग त्या लोकांनी एकामेकाला कॉन्टॅक्ट करून आम्हाला फुगडीचा एकामेकाशी संपर्क होत गेला. मग त्यामुळे आमचा फुगडीचा कार्यक्रम वाढत गेला. सपोर्ट केला तर आमच्या महत्त्व द्यायचं म्हणजे आमच्या घरच्या लोकांनी मंडळांनी, आमच्या सासू सासऱ्यांनी, नवऱ्याने, त्यांनी जर आम्हाला बाहेर पाठवायची संधी दिली नसती तर आम्ही बाहेर पडलोच नसतो. त्यांनी उत्साह दिला, आम्हाला प्रोत्साहन दिलं की तुम्ही जा, तुमची अंगामध्ये कला आहे ती लोकांना दाखवा. त्यामुळे आम्हाला अजून प्रोत्साहन मिळालं की आपल्या घरचा सपोर्ट मिळाला तर मग बाहेर पडायला काय हरकत नाही.
असं नाही की एखाद्या वेळी कार्यक्रम सादर केला की तेच सतत बघायला कंटाळा येतो. मग त्यात आम्ही काही ना काही वेगळे बदल करून हे सादरीकरण करतो की नवीन काहीतरी बघायला लोकांना आवडतं ना, काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून. जवळपास 40 ते 45 प्रकार आहेत. प्रत्येक फुगडीला आम्ही सादरीकरण करतो. आमच्या फुगडीमध्ये सध्या 16 मेंबर आहेत. काहीतरी महिलांचा प्रॉब्लेम असेल तर ते येत नाही, मग पुढच्या वेळेला मिळतात. असं तर महिलांचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते जास्त संख्या वाढवली पाहिजे ना, तर कोणीतरी कमी असेल तर ते ॲडजस्ट होतं त्यामध्ये. आमच्याकडे जवळजवळ सगळ्या जणी मुली आहेत ते कुठेतरी कामाला जातात बाहेर. महिला आहेत ते सगळ्या शेतीवाल्याच आहेत. त्यामुळे दिवसभर आम्हाला वेळ मिळतच नाही. त्यामुळे आम्ही दिवसभर काम करून संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या 8च्या वेळी आम्ही 8 ते 9 हा दर दिवसाचा वेळ ठेवलेला आहे. त्यासाठी अगोदर पुढे कामं असतील ती 8च्या अगोदर पूर्ण करून घेतो. 8 ते 9 कार्यक्रम आमचा प्रॅक्टिस सुरू ठेवतो आणि 9 नंतर 9 ते 9:30पर्यंत सुद्धा चालतो कार्यक्रम प्रॅक्टिस आमची फुगडीची. आणि 9:30 नंतर मग सगळी जाऊन जेवण वगैरे करतात. 2007मध्ये आम्ही सुरू केलेली फुगडी, हळूहळू वाढत गेलो.
इतर ज्या ज्यावेळी देवळामध्ये सतत कार्यक्रम असतात ना, पूजा असते किंवा उत्सव असतात, गणेश चतुर्थी सोडली तर पाडव्याला किंवा घरी कोणाच्या होम असेल किंवा देवळाने भरपूर कार्यक्रम असतात, वाढदिवस असतात, उत्सव असतात, त्यावेळी बोलवतात आम्हाला. बाहेर म्हणजे आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळजवळ सगळे जिल्हे, सगळे तालुके केलेले आहेत जवळजवळ. त्यानंतर गोव्याला सुद्धा, दोडामार्गला सुद्धा कार्यक्रम केले, चिपळूणला, रत्नागिरी, मुंबईला, सांगलीला. मुंबईला तर आमची 2015मध्ये आम्ही चला खेळूया मंगळागौर स्पर्धा होते दरवर्षी श्रावण महिन्यात. जी24 तास आणि जी मराठी आयोजित चला खेळूया मंगळागौर हा कार्यक्रम सादरीकरण करतात. तर त्यामध्ये आम्ही भाग घेतलेला. 49 संघातून त्यावेळी आमचा 1 नंबर आलेला. दिवसाला तरी 3-4 फुगड्या असतात. मग ते सकाळच्या वेळी जेवण वगैरे करून, नैवेद्य वगैरे दाखवून जेवण झाल्यानंतर 3-3:30च्या दरम्यान आम्ही बाहेर पडतो. मग ते जवळ कुठे एका गावी असतील, एका वाडीत असतील तर ते आम्ही एकच दिवस ठरवतो. 2 वाडीने असतील तर तो तसा आम्ही ॲडजस्ट करून फिरतो. जास्तीत जास्त 4 फुगड्या घालतो 4 ठिकाणी. म्हणजे एक फुगडी सादरीकरण करायला तर 1 तास जातो. परत ट्रॅव्हलिंग आहेच मध्ये. विरंगुळा आहेच, पण त्याबरोबर महिलांचा व्यायामसुद्धा होतो. ज्या कामावर जाणाऱ्या असतात मुली, त्यांना घरी बसून व्यायाम काही नसतो. कामावर गेल्यानंतर काही लोकांचा कसा बसूनच काम असतं, पण त्यांना व्यायाम नाही, उठता बसता. पण हा आमचा फुगडीचा कार्यक्रम असल्यामुळे त्यात खेळही होतात, व्यायामही होतो अंगाचा, शरीराचा. आणि आमच्या फुगडीतून संस्कृती लोकांना, जी आता पुढची पिढी विसरत चालली आहे, ती संस्कृती जपण्याचा आमचा हा थोडासा प्रयत्न आहे.
सगळ्यात आवडती फुगडी म्हणजे आमचं हे भांडण. ते ऐकल्यानंतर लोकांना जरा मजा वाटते त्यामध्ये. ते फक्त सादरीकरण आमचं आहे की लोकांना त्यातून एक भांडण असं नाही, पण एक मजा म्हणून, खेळ म्हणून आम्ही ते सादरीकरण करतो. आणि कठीण म्हणजे ती फुगडी सगळ्यांनाच येत नाही, कारण त्या फुगडीमध्ये स्टॅमिना पाहिजे. फू करण्याचा जो स्टॅमिना असतो तो प्रत्येकाला जमत नाही. त्यामुळे आमच्यातली काहीच जण ती फुगडी घालतात आणि ती लोकांना अतिशय आवडते. एक लाटणी फुगडी आहे, कळशी फुगडी आहे, एक गिरक्या फुगड्या आम्ही घालतो. त्यानंतर भोरला आहे, तिखट मीठ मसाला आहे, त्यात सुपाची फुगडी, आळुंकी साळुंकी. काकी आता नाव घे पाहू तू. घेते हा. ताडतडाचं पान वडाचं, ताडतडाचं पान वडाचं फुल जाईचं, लेक कोणाची भास्कर मसूरकराची. दिली कोणाच्या घरी तर सहदेव दळव्यांच्या घरी. सहदेव दळव्यांच्या घरी काय काय परी, जिरी मिरीचा स्वयंपाक करी. स्वयंपाक करून भरी ताट, दक्षिण दिशेचा आला वार आणि अशोक दळव्यांचं वचन खरा. आपण घेणार श्रुती, तू घे. कपावर कप 7 कप, कपावर कप 7 कप. कपाखाली होती बशी, बशीत होते पेढे. माझे पिल्लू सोडून बाकी सगळे वेडे. आपण घेणार कविता तू. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. राकेश रावांचे नाव घेते, दळव्यांची सून. वा. हर्षदा तू. अलीकडे अमेरिका पलीकडे अमेरिका, अलीकडे अमेरिका पलीकडे अमेरिका. मला नाव घ्यायला सांगू नका, मी आहे कुमारिका. अंगणात पेरलं पोतीभर गहू, अंगणात पेरलं पोतीभर गहू. आई बाबांनी लग्न नाही केलं तर नाव कोणाचं घेऊ. आषाढी एकादशीला करते जयेंद्रांसोबत पंढरपूरची वारी. आषाढी एकादशीला करते जयेंद्रांसोबत पंढरपूरची वारी.
आणि आमचे हे मंगळागौरीचे खेळ पाहून सारेच म्हणतील लय भारी. तुमका जर आमचं फुगडीचा कार्यक्रम आवडला असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि कॅज्युअल मालवणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमचा कार्यक्रम तुमच्या घरी सादर करायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्याशी संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद.